नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कुर्मा म्हटल्यावर वेज कुर्मा तर हा नेहमीच आला आणि तो सगळ्यांनाच आवडतो आणि लग्नामध्ये एक रेसिपी ही असतेच नेहमी. पण आज मी तुम्हाला एक रिच एकदम असा छान असा कुर्मा दाखवणार आहे. त्याचं नाव आहे काजू कुर्मा. तर सुरुवात करूया काजू कुर्मा करायला. आधी गॅस ऑन करूया आणि घेऊया 3 टेबलस्पून तेल. कुर्मा वगैरे म्हटलं ना की थोडंसं तेल जास्त लागतं आपल्याला. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आपण त्यात घालूया जिरं. अर्धा टीस्पून जिरं घ्यायचंय. त्यानंतर आलं लसूण थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. ती जरा छान अशी टेस्ट येते. ते घेऊया 1 टेबलस्पून. नंतर थोडीशी कोथिंबीर थोडंसं हलवून घ्यायचं. आता आपण ह्यात घालणार आहोत कांद्याची पेस्ट. 2 कांदे मी मिक्सरला वाटून घेतले होते आणि छानपैकी मिक्स करायचे. आता यात आपण घालूया गाजर आणि सिमला मिरची. इथे मी थोडेसे मोठे तुकडे कापून घेतलेले आहेत. कुर्मा आहे म्हणून मोठे घेतलेले आहेत. तुम्हाला जर लांबे चिरायचे असेल तरी तुम्ही चिरू शकता. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करूया, दही घेतले इकडे मी. साधारण 100 ग्रॅम दही आहे. ते घेऊया एका बाउलमध्ये. 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धणा पावडर आणि 1 टीस्पून जिरा पावडर. हे सगळं मिक्स करायचंय. दह्याचं मिश्रण आपण आता ह्या भाजीत घालूया. आता हे सगळं मिक्स करायचंय आणि हे मंद गॅसवर असंच ठेवायचंय. आता आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया, साधारण अर्धा कप. पुन्हा मिक्स करूया सगळं आणि झाकण ठेवूया. इथे मी काजू घेतलेत, जवळजवळ 150 ग्रॅम काजू घेतलेत आणि ते मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले 1 तास आणि मग ते मी वापरणार आहे. आता तुम्हाला मी सांगते की रत्नागिरी, गोवा किंवा आपल्याकडे हल्ली मुंबईमध्ये पण सगळीकडे ओले काजू मिळतात, पण ते नेहमी नाही मिळत. कधीतरीच मिळतात, सीझनल मिळतात. पण अशा वेळेला काय करायचं, आपल्या घरी जो नॉर्मल काजू असतो ना तो भिजत घालायचा. मग ते तुम्ही तुकडा घेतला तरी चालेल, अर्धा तुकडा पण घेतला तरी चालेल किंवा अख्खा घेतला तरी चालेल. तो पाण्यात 1 तास भिजत ठेवायचा आणि मग तो कट करून घ्यायचा. म्हणजे अख्खा असेल तो कट करून घ्यायचा आणि मग तो यूज करायचा. म्हणजे तुम्हाला मी सांगते, लग्न कार्यामध्ये जी काजूची भाजी असते, काजू कुर्मा भाजी, ती अशीच करतात. कारण आपल्याला कुठे दरवेळेला ना गोवा आणि रत्नागिरीचा काजू मिळणार. त्यामुळे आपण आता सर्रास घरी काजू कुर्मा करू शकतो. आता आपण हे काजू ह्या ग्रेव्हीत घालायचे आणि मीठ घालूया चवीप्रमाणे. आता हे मिक्स करूया छानपैकी. आणि थोडंसं पाणी घालायचं पुन्हा अर्धा कप. आता गॅस कमी करायचे. आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि 5 मिनिटं वाट बघायची. बरं, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या देशामध्ये म्हणजे काजू उत्पादन हे होतं, पण आपला नंबर कितवा आहे हे तुम्ही मला सांगाल का? उत्पादनाचा हा सगळा पहिला आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, कारण मला बरोबर माहीत नाहीये. आणि जो पण प्रॉपर चांगलं व्यवस्थित उत्तर देईल तर त्यांनीही मला एखादी काजूची रेसिपी सांगायची आणि ती मी तुमच्या नावासकट दाखवणार आहे. बघूया कुर्मा तयार आहे का, काजूचा कुर्मा तयार आहे का. छान असं तेलाचा तवंग आलेला आहे. काजू भिजलेले होते त्यामुळे छान ते पटकन शिजणार आहेत. आता यात आपण थोडंसं हलकंसं पाणी घालूया कारण ते पूर्ण ड्राय झालेलं आहे. गॅस मोठा करूया, एकदा उकळी येऊन देऊया आणि मग आपण ती सर्व करूया. काय छान दिसते बघितलं, तेवढी ती छान लागते. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपण काढून घेऊया. गरमागरम काजू कुर्मा तयार आहे. आता ह्याच्यावर छानपैकी आपण कोथिंबीर घालून गार्निश करूया आणि ह्याच्याबरोबर जर गरमागरम पराठा किंवा असा मस्त राईस असेल, पुलाव, तर क्या बात आहे. तर तुम्ही हे करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारलेला लक्षात आहे ना, त्याचं उत्तरही द्यायचं आहे. आणि ह्या सगळ्यासाठी तुम्ही पाहत राहायचं रुचकर मेजवानी.